नमस्कार प्रिया मेकअप आणि ब्युटी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत जास्वंदीच्या फुलांचं तेल कसं बनवायचं ही कृती शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. कारण मी अशा प्रकारचे व्हिडिओ नेहमी घेऊन येत असते, त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ऑलरेडी जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद. तर इथे जास्वंदीच्या फुलाचं तेल बनवण्यासाठी मी 6 जास्वंदीची फुलं घेतलेली आहेत. मी इथे 100 ग्रॅम तेल तयार करणार आहे, त्यामुळे मी इथे 100 ग्रॅम खोबरेल तेल घेतलेलं आहे. 100 ग्रॅम खोबरेल तेलासाठी आपल्याला 6 जास्वंदीची फुलं लागणार आहेत. तुम्हाला कितपत तेल बनवायचे त्यानुसार तुम्ही ठरवा. जर तुम्ही 200 ग्रॅम तेल बनवणार असाल तर तुम्हाला 12 जास्वंदीची फुलं लागतील. तर इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे. माझा आग्रह आहे की लोखंडी कढईच घ्या तुम्ही. लोखंडी कढई नसेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही दुसऱ्या कढईमध्ये देखील करू शकता. तर इथे मी खोबरेल तेल गरम करून घेतलेलं आहे. हलकंसं गरम करायचं आहे आपल्याला, जास्त गरम नाही. तर त्याच्यामध्ये आपल्याला ही जास्वंदीची फुलं टाकायची आहेत. गॅसचा फ्लेम शक्य तेवढा मंद ठेवायचा आहे आपल्याला. आपल्याला एकदम असं कडकडीत तेल गरम करायचं नाहीये, शक्य तितकं मंदाचेवरती आपल्याला हे तेल बनवायचं आहे. नाही तर तेल खूप जास्त गरम झालं तर मग जे काही नैसर्गिक तत्व आहेत, जे काही गुणधर्म आहेत ज्याचा उपयोग केस गळती, टक्कल, चाई पडणे, कोंडा यामध्ये उपयोगाला येतात, ते सगळे तत्व नष्ट होऊन जातील. त्यामुळे शक्य तेवढा मंदाचेवरती आपल्याला हे तेल बनवायचं आहे. बघा तेलामध्ये टाकल्या या फुलांचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आपल्याला जवळपास 7 ते 8 मिनिटापर्यंत गॅस चालू राहू द्यायचा आहे मंदाचेवरती, जेणेकरून यातील पूर्ण मिनरल्स, व्हिटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स पूर्णपणे तेलामध्ये उतरतील. या फुलांचा पूर्ण अर्क तेलामध्ये उतरेल. 10 मिनिटापेक्षा जास्त वेळ आपल्याला गॅस चालू ठेवायचा नाहीये, प्लीज लक्षात ठेवा. या तेलाची खूप खूप उपयोग आहेत. हा थोडासा वेळ लागतो, पण तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवून, म्हणजे संयम ठेवून आणि नियमित वापराने तुमच्या केसांच्या सर्व समस्यांवरती हरामबा इलाज आहे. तुमचे केस गळत असतील, तुटत असतील, झडत असतील किंवा टक्कल पडायच्या मार्गावर असेल तर तुम्ही हे तेल जरूर वापरा आठवड्यातून 3 वेळेस. हा थोडा वेळ लागतो, 2 ते 3 महिने वेळ लागेल, पण खूप फरक पडेल. खूप म्हणजे खूप जास्त. केस गळती जवळजवळ 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्णपणे शून्य होऊन जाईल केस गळती, आणि केसांची वाढही दुप्पट होईल. आधी ज्या वेगाने केस वाढत होते त्याच्यापेक्षा दुप्पट वेगाने केस वाढतील या तेलाच्या नियमित वापराने. तर जवळपास 6 ते 7 मिनिटे झालेली आहेत आणि मी इथे गॅस बंद केलेला आहे. तर आपल्याला गॅस बंद केल्या केल्या लगेच हे तेल गाळून घ्यायचं नाही आहे. मी 3 ते 4 तासासाठी त्याच कढईमध्ये ही फुलं राहू दिली आहेत त्याच तेलामध्ये, जेणेकरून फुलांचा पूर्ण अर्क त्या तेलामध्ये उतरेल आणि आपल्याचे सगळे फायदे मिळतील या तेलामध्ये उतरून. थंड एक 3 ते 4 तासानंतर हे तेल मी काढून घेते साईडला. गाळून घ्यायची गरज नाही आहे अजिबात. अशा प्रकारे आपलं जास्वंदीचं तेल तयार आहे. तर घरी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. थँक्यू सो मच.